विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे। आज 9 मार्च म्हणजे बघता बघता 10 दिवस संपले मार्च महिन्यातले, 20 दिवस शिल्लक आहेत। ठीक आहे, एप्रिलच्या 2 तारखेपासूनच प्रॅक्टिकल एग्जाम स्टार्ट होते, बरोबर आहे। ती 22 तारखेपर्यंत चालणार आहे। 23 तारखेपासून बोर्डचा पेपर, म्हणजे आता खूप कमी दिवस उरलेत। अजून पोर्शन सुद्धा क्लिअर नाही आहे। इवन माझ्या सुद्धा ऑफलाईन क्लासमध्ये 100% पोर्शन झालेला नाही आहे बाळांनो। बघा, जर मला घ्यायचं असतं ना तर खूप अगोदर संपवलं असतं, मी लक्षात घ्या। पण माझ्या ऑफलाईन क्लासमध्ये मी परत रिव्हिजन घेतो मुलांचे। ओके, एक लक्षात घ्या की मग काय भीती वाटते, पोर्शन होईल का, अभ्यास होईल का, ही भीती बिलकुल मनात बाळगायची नाही। मी सगळ्या मुलांना सांगतो। ओके, समजा 16 टॉपिक आहेत, तुमचे 12 टॉपिक झालेत, 4 टॉपिक उरलेत। ह्या 15 दिवसात 20 दिवसात तुमचे होणार आहेत ते 4 टॉपिक सुद्धा, लक्षात घ्या। पण त्या 4 टॉपिकचं टेन्शन घेऊन झालेले 12 टॉपिक का नाही करत तुम्ही? ही सगळ्यांचीच अशी अवस्था आहे। ज्या मुलांशी मी बोलतो, ज्यांचे मला मेसेज येत आहे, ज्यांना मी रिप्लाय देतोय, एकच गोष्ट त्यांना सांगतो, जे झालंय ते परफेक्ट करा। आता काही कॉलेजेस साताऱ्यात अशी आहेत की ज्यांचे ऑलरेडी 3 वेळा प्रिलिम घेतले त्यांनी, एक झाली की दुसरी प्रिलिम, नंतर तिसरी। आता सगळ्यात मोठं कॉलेज आहे त्यांची, आता काल प्रिलिमची एक्झाम एक झाली, प्रिलिम फर्स्ट। बघा, एक आठवड्याचा गॅप दिलाय, लगेच प्रिलिम सेकंड स्टार्ट होते। जेव्हा हे प्रिलिम स्टार्ट करतात ना बाळांनो, त्यावेळेस तुम्हाला मनासारखी रिव्हिजन वगैरे करता येत नाही, ही रियालिटी आहे। का? एका दिवसात एक पेपर, म्हणजे आज फिजिक्स, उद्या केमिस्ट्री, मॅथ्स आणि बायो, असं प्रत्येक कॉलेजचं टाइम टेबल असतं। बोर्ड सारखं ते आपल्याला 2-2, 3-3 दिवस सुट्टी नाही देणार, लक्षात घ्या। मुद्दा असा आहे, मग मी तुम्हाला सजेस्ट काय करतोय बघा, की या प्रिलिमच्या निमित्तानं 16 टॉपिक पैकी समजा जेवढे परफेक्ट करता येतील तेवढेच करून तुम्ही जावा एक्झामला। ओके, तुम्ही जीव तोडून प्रयत्न केला, रात्रभर जागून अभ्यास करताय प्रिलिमचा, काही उपयोग होणार नाही, तुमचीच एनर्जी हे होईल म्हणून आपण, कारण एका दिवसात अभ्यास होत नाही। आता जे टॉपर्स आहेत ते म्हणतील का नाही होणार, आम्ही करून दाखवू। बाळांनो, करा, तुमचा अभ्यास परफेक्ट आहे। पण सगळीच मुलं टॉपर नाही आहेत, आम्हाला वेळ लागतोय, आम्हाला वेळ हवाय। म्हणून तर आमची रिक्वायरमेंट काय आहे की जरा डेट एक्सटेंड तरी करा। नाही करता आलं, निदान तो केमिस्ट्रीचा पेपर तर तिथून शेवटी ठेवा, तेवढं तर करू शकतात ना, सांगा बघू। जर सीबीएसई करू शकतं तर आपलं बोर्ड का नाही करू शकणार? सगळ्याच गोष्टी आपण सीबीएसईच्या घेतल्या आहेत ना, आता पोर्शन त्यांच्या इक्वलंट केलंय। आणि एरवी आता बघा, एक्झाम पोस्टपोन करावीच लागेल असं माझं तर मत आहे। पण मी नेहमी सांगतो बरं का, मी माझं मत तुमच्यावर लादणार नाहीये। मला तुमच्याकडनं काय अपेक्षा आहे बघा, शांतपणे जास्तीत जास्त टॉपिक रिवाइज करण्याचा प्रयत्न करा। मग आज कुठला टॉपिक आहे? डेरिव्हेटिव्ह। ओके, आता माझं ऐका, एक तर यश दादा आपला आहेच, त्याचबरोबर कार्तिक देखील आहे, त्याच्यानंतर प्रथमेश एक आहे, लक्षात घ्या। म्हणजे हा नवीनच प्लॅटफॉर्म आहे, समजून घ्या। या दोघांना मी रिक्वेस्ट करून हीच टेस्ट ठेवायला सांगितले, म्हणजे आठवड्याचं काल जे आपण प्लॅनिंग दिलं होतं ना, मग या तिघांच्या पण सेम तशाच टेस्ट असणार आहेत डेरिव्हेटिव्ह। म्हणजे समजा यशच्या टेस्टमध्ये 20 क्वेश्चन्स आहेत, कार्तिकच्या टेस्टमध्ये 25 क्वेश्चन्स आहेत आणि प्रथमेशच्या 15 आहेत। बाळांनो, काय होईल माहिती आहे का, लक्षात घ्या की जवळजवळ तुमचे 60 क्वेश्चन्स, आणि बघा हे सगळे मिळून तुम्हाला बेस्ट क्वेश्चन प्रोव्हाइड करणार आहेत। कदाचित काही क्वेश्चन सेम असतील बरं का बाळांनो, पण परफेक्ट तयारी होईल ना तुमची। हे झालं कधी, त्यांचे टाइम स्लॉट त्यांनी तुम्हाला दिलेत, त्याप्रमाणे तुमचा अभ्यास झाल्यावर तुम्ही एक्झाम द्या। ओके, पण मी तुम्हाला काय सांगतोय की डेरिव्हेटिव्हची प्रिपरेशन करायची आहे ना, तर पहिल्यांदा थेरम करायचे। 4 तर थेरम आहेत। ओके, म्हणजे बघा कोणते थेरम आहेत सांगा बघू, की dy/dx इक्वल्स टू dy/du डॉट du/dx, चेन रूल। ओके, पुन्हा कुठला आहे की dy/dx इक्वल्स टू dy/dt अपॉन dx/dt, पॅरामेट्रिक फंक्शन्स। तिसरं कुठलं आहे की dy/dx इक्वल्स टू 1 अपॉन dx/dy। आता चौथं पण ह्यातच आहे, लक्षात घ्या। तिथं काय असेल, dx/dy इथे विचारतील आणि 1 अपॉन dy/dx रेसिप्रोकल सारखं, लक्षात घ्या। माझं आहे का, 2013 पासून प्रत्येक पेपरमध्ये यातलं थेरम आहे 4 मार्काला, म्हणजे 3 मार्काला थेरम आणि एक सोपं न्यूमेरिकल्स तुम्हाला विचारतील, म्हणजे टोटल 4 मार्क। डेरिव्हेटिव्ह 8 मार्काला आहे, म्हणजे बघा ऍप्लिकेशनचा विचार करत नाही मी, फक्त डेरिव्हेटिव्ह म्हणतोय, ह्याच्यात फक्त डेरिव्हेटिव्ह आहे, ऍप्लिकेशन नाही, लक्षात घ्या। बरं, हे टाइम टेबल मी ऑलरेडी अगोदर दिलंय बरं का बाळांनो, लक्षात घ्या। कारण काय होतं, कालचा व्हिडिओ बघा, ओके, त्याच्यात मी कालचा म्हणजे शनिवारचा, लक्षात घ्या, त्यात मी आठवड्याचं टाइम टेबल दिलेलं आहे। जमलं तर डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक प्रोव्हाइड करेन मी। ओके, हे थेरम केलं की 4 मार्काची प्रिपरेशन झालं। आता अजून काय, पॅरामेट्रिक इक्वेशन्सचे न्यूमेरिकल इम्पॉर्टंट आहेत। ओके,
समजून घ्या. पॅरामेट्रिक इक्वेशन्सचे इम्पॉर्टंट न्यूमेरिकल आहेत. चेन रूल तुम्हाला जवळजवळ प्रत्येक ठिकाणी यूज करावा लागतोय. पॅरामेट्रिक इम्पॉर्टंट आहे. आणि दुसरं डेरिव्हेटिव्ह मध्ये सबस्टिट्यूशनचे न्यूमेरिकल्स आहेत. ओके, पण ते पॅरामेट्रिक सारखेच न्यूमेरिकल आहेत लक्षात घ्या. आणि काही टिपिकल न्यूमेरिकल आहेत बघा, म्हणजे असे असतात बघा की y इक्वल्स टू x इन्फिनिटी असं असेल लक्षात घ्या, किंवा y इक्वल्स टू रूट मध्ये म्हणजे परत रूट असे काही प्रॉब्लेम टिपिकल आहेत. किंवा याच्यासाठी मी तुम्हाला सजेस्ट काय करेन की मी एक पहिला जो व्हिडिओ तुमच्यावर शेअर करेन त्यात थेरम्स असतील. 100% गॅरंटेड थेरम असं मी त्याचं नाव ठेवलं त्या व्हिडिओचं म्हणून. आपण जुना व्हिडिओ आहे पण नावाप्रमाणेच थेरम 100% कसे आहेत लक्षात घ्या, गॅरंटेड आहेत. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला सांगू का की जगदाळे सरांच्या चॅनलवर सह्याद्री मॅथमॅटिक्स प्लसवर माझ्या चॅनलवर सुद्धा डेरिव्हेटिव्हचे 2-3 व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत किंवा कदाचित जास्त पण असतील. मग तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला टेक्स्टबुक मधले प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे बाळांनो. मग सॉल्व्ह करताना डायजेस्ट घेऊन बसू नका, कुठल्या नोट्स घेऊन बसू नका, फक्त टेक्स्टबुक घ्या, सॉल्व्ह करा. नाही ना आला प्रॉब्लेम तिथे स्टार करून ठेवा लक्षात घ्या. आणि मग तो डाऊट क्लिअर करा तुम्ही डायजेस्ट मधून. बघा तुम्हाला काय क्लिक होत नसेल तर, पण एक एक स्टेप बघत अभ्यास करू नका, तुम्ही सॉल्व्ह करा. ओके, आणि मी तुम्हाला क्लिअरली सांगतो बघा, एक शेवटचं सांगतोय की वेगळ्या वेगळ्या सिरीज मला पण सुरू करायच्या आहेत. पण सांगताना थोडंसं वाईट वाटतं की तुम्ही जेव्हा एखादा मी शिकवतो तो व्हिडिओ तुमच्याकडून बघितला जात नाही, शेअर केला जात नाही लक्षात घ्या. म्हणजे बघा मी तुम्हाला रिक्वेस्ट पण करतोय की तुम्ही व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त मुलांबरोबर शेअर करा लक्षात घ्या. आणि तुम्हाला काय हवं आहे मला माहिती आहे. आता कसं आहे माहिती आहे का लक्षात घ्या, एक क्रिस्टल जॅक नावाचा आपला एक सबस्क्रायबर आहे, तो इलेक्ट्रोकेमिस्ट्री घ्या म्हणून सांगितलंय. माझ्या लक्षात आहे ते घ्यायचं आहे मला. दुसरी गोष्ट अल्डिहाइड कीटोन मला फिनिश करायचं आहे. ओके, त्याला रिस्पॉन्स चांगला मिळतोय, म्हणजे 1000च्या आसपास तर व्ह्यू आहेत सध्या. त्याच्यात तुम्हाला सांगू का फिजिक्स एक सेमीकंडक्टर आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत लक्षात घ्या. मध्ये काही अडचणी येतात, थोडेफार इकडे तिकडे जाणं होतंय ऑफलाईन, ह्या माझे रिस्ट्रिक्शन आले होते, पुन्हा ते कमी केले, परत लावले, ह्या सगळ्या गोष्टीमुळे थोडासा डिस्टर्बन्स आहे बाळांनो लक्षात घ्या. पण हे सगळं मला द्यायचंच आहे. ओके, आणि सगळ्यात महत्वाचं की यशच्या टेस्टला तर खूप छान प्रतिसाद मिळतोय. 400च्या आसपास मुलं येत आहेत, पण मला तिथं 5000च्या आसपास मुलं हवी आहेत. ओके, आणि आता बघा हे 3 प्लॅटफॉर्म आहेत ना, याच्यावरती तर आपण डेरिव्हेटिव्ह टेस्ट अरेंज करतोय. पण नंतर काय करणार आहे आपण, मी क्लिअरली सांगतो तुम्हाला की एकलव्य बॅचच्या जशा टेस्ट असतील त्याप्रमाणे आपण आपल्या टेस्ट अरेंज करू. ओके, म्हणजे काय होईल माहिती आहे का की तुम्हाला एका दिवशी वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म जरी असतील तर एकच टेस्ट मिळेल. त्याचा फायदा काय होईल सांगा बघू, टॉपिक परफेक्ट होईल ना. आलं का लक्षात तुमच्या? म्हणजे आम्ही सगळे मिळून तुम्हाला मदत करतोय. ओके, आणि लवकरात लवकर बोर्डकडून पण चांगलंच डिसिजन होईल. आता बोर्डचं एक तुम्हाला सांगतो बरं का, काल ऑफलाईन मध्ये डिस्कशन मध्ये बरीच मुलं अशी खुश झाली होती की सर क्वेश्चन बँक मिळणार आहे, क्वेश्चन बँक मिळणार आहे, त्यातलेच प्रश्न येणार आहे. आता काय 100%. भावना थांबा, क्वेश्चन बँक अगोदर पण दिल्या गेल्या होत्या. 10th स्टँडर्डच्या वेळेस पण क्वेश्चन पेपर दिलेले होते मुलांना नवीन सिलेबसच्या वेळेस. 2-3 वर्षापूर्वी 12th स्टँडर्डला पण मला आठवतं नेहा शिंदेकडे पण क्वेश्चन बँक होती बोर्डचीच. ओके, त्यातलं काही सगळेच क्वेश्चन्स येत नाहीत, ही रियालिटी आहे. पुन्हा आपण त्यांना जाब पण विचारू शकत नाही काही त्यातलं का नाही आलं म्हणून. ते म्हणतील सिलेबस मधलं विचारलंय आम्ही, म्हणजे आपल्याला ऑब्जेक्शन याचा पॉइंटच नाहीये. त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करतोय क्वेश्चन बँकच्या नादालाच लागू नका. IMP क्वेश्चन आम्ही प्रोव्हाइड करतोय ना, ते करा बाळांनो लक्षात घ्या. क्वेश्चन तेच करायचे, तेच परीक्षेत येणार. ठीक आहे, बोर्ड पर्यंत करल रे, CETचं काय, त्यामुळे तो मुद्दा नाहीये बरं का लक्षात घ्या. आणि अजून एक गोष्ट मला क्लिअर करायची लक्षात घ्या, क्वेश्चन बँक बद्दल जाऊ दे म्हणूया आपण असं मनानं खंबीरपणे ठरवलंय की चला ठीक आहे 23 एप्रिल तर 23 एप्रिल पुढे गेलीच पाहिजे, मान्य आहे. पण सध्या तर गेली नाहीये, तोपर्यंत तेच टाइम टेबल आहे समजून अभ्यास प्लॅनिंग स्ट्रॅटेजी तुम्ही ठरवा बरं का लक्षात घ्या. आणि माझं एक कालचं एक सांगतो, मी तुमचे प्रत्येक कॉमेंट वाचतो जसं मला वेळ मिळाला तसं. मग एक काल कॉमेंट असं होतं, मी तुम्हाला सांगतो की मी तुम्हाला जेई सोडून CET कडे वळवत नाहीये, डिमोटिवेट करत नाहीये. माझी पण इच्छा आहे की तुम्ही जेईची एक्झाम द्या, प्रॉपर प्रिपरेशन करून द्या, जीव तोडून अभ्यास करा, यश मिळवा बाळांनो. ठीक आहे, पण मला सजेस्ट काय करायचं आहे की जेईची प्रिपरेशन मी करतोय पण माझ्याकडून ते होत नाहीये. आता जस्ट गेल्या वर्षीचं एका मुलाचं एक्झाम्पल सांगतो, नाव न घेता. त्याचे पालक मला भेटायला इथं आले होते, तो पण आला होता. तो मुलगा काय म्हणला मला की सर मला पहिल्यापासून जेई करायचं नव्हतंच. आज तो मुलगा COP मध्ये आहे बरं का लक्षात घ्या. मग तो मुलगा काय म्हणला की मला करायचं नव्हतं, माझ्याकडून होत नव्हतं. पण त्याचे पेरेंट्स मला काय म्हणले की 10वीला त्याला बेस्ट मार्क होते, त्यामुळे आम्ही त्याला म्हणायचो कर रे, तुला समजेल, तुला आवडेल. पण त्याला ते आवडत नव्हतं. पण जसा तो CET कडे शिफ्ट झाला,
त्यानं त्याचं 100% द्यायला सुरुवात केली आणि रिझल्ट तुमच्या समोर आहे, आज तो CVPत आहे, बेस्ट ब्रांच आहे त्याची, लक्षात घ्या. म्हणजे मुद्दा काय आहे की ज्याच्यात तुम्हाला आनंद आहे ते करा. ओके, तुम्ही जे तुम्हाला यश मिळवून दाखवायचं आहे ना, बेस्ट ऑफ लक, मिळवाच तुम्ही, लक्षात घ्या. ओके, पण जर होत नसेल तर योग्य वेळेस योग्य डिसिजन घेतलं पाहिजे असं म्हणतोय. बघा, क्रॅश कोर्स मी सुरू करणार आहे, नक्की सुरू करणार आहे, कारण बरीचशी मुलं अशी आहेत की त्यांना क्रॅश कोर्स हवाच आहे, लक्षात घ्या. पण मेन पॉइंट काय की अजून थोडंसं बोर्डचं टाइम टेबल बद्दल काय येते त्यांच्याकडून माहिती, हे जरा बघतोय मी आणि त्यानुसार मला लॉन्च केलं पाहिजे. आता जर मी सीईटीचा क्रॅश कोर्स सुरू करायला सुरुवात केली म्हणूया आपण, तर मला माहिती आहे की बोर्डची तयारी करताना मध्येच सीईटीचा क्रॅश कोर्स घेणं योग्य नाही आहे म्हणून. ओके, मग यावेळेस कदाचित रिपीटरसाठी मी 11वीचा पोर्शन स्टार्ट करेन, पण त्याची पण फार आत्ता गरज असं मला वाटत नाहीये. एकदमच सगळ्या गोष्टी घेतल्या तर बऱ्या होतील. म्हणजे क्रॅश कोर्स बद्दल पण लवकरात लवकर तुम्हाला कळवेन मी. ओके, आणि 8च्या व्हिडिओला माझी बडबडच तुम्हाला ऐकायची आहे, स्ट्रॅटेजीज ऐकायची आहे, थोडंसं मोटिवेशनच मी तुम्हाला देणार आहे. कधीच मी कोणाला डिमोटिवेट नाही करणार. उलट डिमोटिवेट जो झालाय मुलगा त्याचा कॉन्फिडन्स वाढवायचंच काम माझं आहे, लक्षात घ्या. इव्हन या स्टेजला मला ऑफलाईन क्लासमध्ये आता नवीन मुलं येत आहेत या स्टेजला, मी त्यांना सांगतो 1 महिना आहे, पुष्कळ वेळ आहे, तुम्हाला घेऊन दाखवतो मी, आणि करतायत मुलं. ठीक आहे मित्रांनो, मग तुमचा प्रतिसाद मिळाला पाहिजे. टेस्टला घाबरू नका, टेस्ट द्या. 3 प्लॅटफॉर्मच्या टेस्ट कसा दिवसा विचार करू नका, छोट्या टेस्ट आहेत, लक्षात घ्या. अगदी एका तासात पण 3 टेस्ट, अरे 1-1.5 तासात 2 तासात होऊ शकतात, लक्षात घ्या. वेळ काढा, टेस्ट द्या. बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.